नमस्कार, मी आता आहे हेदूळ या गावामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे की मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि थंडगार पाऊस आणि गरमागरम भजी यांचं फार अतूट असं नातं आहे. गेली अनेक वर्ष हे नातं असंच टिकून आहे. या ठिकाणी देखील पावसाला थंडगार सुरुवात झाली आहे आणि आपल्याला माहितीच आहे की थंडगार पावसाला सुरुवात झाली की आपोआप जे माणसाचे पाय आहेत ते गरमागरम भजी आणि चहाच्या दिशेने वळतात. असाच मी कसाल मालवण रस्त्याहून चाललो होतो आणि मला हे पावसालाही सुरुवात झाली आणि हे खुशी विलेज रिसॉर्ट आहे ते मला या ठिकाणी दिसलं आणि माझ्या गाडीचं स्टेअरिंग जे होतं ते आपोआप या दिशेने वळलं आहे. पाऊस थंडगार पडतोय, भूकही फार लागली आहे. चला तर मग गरमागरम भज्यांचा आस्वाद घेऊया. कॅमेरामॅनला मी विनंती करेन की त्यांनी माझ्या पाठोपाठ यायचं इथे. या ठिकाणी खुशी विलेज रिसॉर्टचे शैलेश खाडीगावकर आहेत. दादा, काय सांगाल? खुशी विलेज रिसॉर्ट नेमकं काय आहे? खुशी विलेज रिसॉर्ट म्हणजे आमच्याकडे एक नैसर्गिक वातावरण आहे. आता छानपैकी पाऊस चालू झालेला आहे, आल्हाददायक वातावरण झालेलं आहे आणि इथे आता आमचे एक खास आकर्षण आहे ते म्हणजे कांदा भजी. कांदा भजीमध्ये जे प्रेम निर्माण झालं आहे ते आमच्या गिराईकनेच केलेलं आहे, कारण त्यांचं प्रेम कांदा भजीवर जडलं आहे आणि कांदा भजीचं त्यांच्यावर जडलं, त्यामुळे त्याची चव दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्या कांदा भजीचं आता आकर्षण हे पावसाळ्यात खरं काय आहे ते आता समजू शकलेलं आहे. तर या ठिकाणी दादांनी आपल्याला सांगितलं की गिरायकांचं त्या कांदा भजीवर असलेलं प्रेम आणि ह्यांचं त्या गिरायकांवर असलेलं प्रेम, त्यामुळे या कांदा भजीचा स्वाद जो आहे तो अजूनच स्वादिष्ट बनतोय. मला देखील आता हे ऐकून अजून माझी भूक तीव्र झाली आहे. जास्त वेळ मी काही थांबवू शकणार नाही आहे, त्यामुळे मी भज्यांचा या ठिकाणी आस्वाद घेतोय. एकदम गरमागरम, एकदम कुरकुरीत अशी भजी आहेत. त्यामुळे मी जास्त तर माझी फार तीव्र झाली आहे. मी काय जास्त वेळ वाट बघू शकणार नाही. थंडगार पाऊस पडतो आणि त्याचवेळी गरमागरम भजी या ठिकाणी माझ्या पुढ्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही पण, मी आता जास्त बोलू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत या आणि या गरमागरम भज्यांचा आस्वाद घ्या. आओ खुशी से, खाओ खुशी से, रहो खुशी से. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, हेदूळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.